नमस्कार, कुक विथ प्रीती इन मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण रेस्टॉरंटसारखे परफेक्ट नान घरी कसे बनवायचे ते पण तव्यावर ईस्टचा वापर न करता मस्त फुललेले मऊ लुसलुशीत असे हे नान घरी तव्यावर कसे बनवायचे ते बघूया. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी एका बाउलमध्ये 1 कप मैदा घ्यायचा आहे. 1 कप मैद्यापासून 4 ते 5 नान मीडियम आकाराचे बनून तयार होतात. तुम्हाला मैदा खायचा नसेल तर गव्हाच्या पिठाचा पण वापर करू शकता. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, 1 छोटा टीस्पून बेकिंग पावडर घालायचं आणि 1/2 टीस्पून बेकिंग सोडा. बेकिंग सोडा खूप जास्त घालायचं नाही, त्यामुळे कडवटपणा येऊ शकतो नानमध्ये. आता यानंतर 1/4 कप दही घेतलं आहे मी. फ्रेश दही आहे हे, खूप आंबटसर दही घ्यायचं नाही. दही यामध्ये घालून घेतलं आहे. बघू शकता दही सोडा याचं रिॲक्शन व्हायला लागलेलं आहे. यावर थोडे बुडबुडे तुम्हाला दिसत असेल. यावर 1 टेबलस्पून तेल घालून घ्यायचं आणि हे एकदा मिक्स करून घेऊया. त्यानंतर यामध्ये 1 मोठा चम्मच भरून साखर घालून घ्यायची. दही सोडा आणि साखरेचं रिॲक्शन होऊन छान असं फर्मेंट होतं आपलं हे पीठ. व्यवस्थित याला सगळं मिक्स करून घेऊया. यामध्ये दही घातल्यामुळे आपल्याला खूप जास्त पाणी घालण्याची गरज पडणार नाही पीठ मळण्यासाठी. तर इथे बघू शकता छान असं मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपण आवश्यकतेनुसार पाणी घालून घेऊया. हलकं गरम पाणी वापरायचं. 1 टेबलस्पून मी कोमट पाणी यामध्ये घातलं आहे. कोमट पाणी वापरलं की हे पीठ लवकर फर्मेंट होतं आणि मस्त मऊ लुसलुशीत असे नान बनतात. हे पीठ आपण पोळीसाठी जसं पीठ मळून घेतो त्या पद्धतीने मळून घेऊया. अगदी सॉफ्ट असा डो बनवायचा, खूप हार्ड नको. बघू शकता हे छान मळून झालेलं आहे. 1 चम्मच पाणी लागलं आहे मला, जास्त लागलेलं नाही. कोमट पाण्याचा वापर करा म्हणजे पीठ लवकर फर्मेंट होईल. यावर 2 ते 3 थेंब तेल लावून घ्यायचं म्हणजे हे पीठ वरून कडक होणार नाही. याला आता आपण व्यवस्थित स्मूथ करून तेलाने झाकण झाकून ठेवणार आहे. 1-15 मिनटं बाजूला ठेवायचं म्हणजे हे पीठ छान फर्मेंट होतं. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर 1 तासभर तुम्ही बाजूला ठेवलं तरीही चालेल. आपलं पीठ इकडे फर्मेंट होत आहे तोपर्यंत आपण बटर नान गार्लिक नानसाठी लागणारे साहित्य तयार करून घेऊया. मी इथे 1 चम्मच बटर घेतलं आहे, काळे तीळ घेतले आहे, थोडासा कोथिंबीर, 3 लसूण पाकळ्या घेतले आहे. बटर गार्लिक नानसाठी आपल्याला लसूण पाकळी लागणार आहे. कोथिंबीर आपण बारीक चिरून घेऊया. त्यानंतर या लसूणच्या पाकळ्या एका छोट्या ग्रेटरच्या साहाय्याने ग्रेट करून घ्यायच्या. ग्रेट करून घेतलेला लसूण एकसारखा असा होतो. जर आपण तो ठेचून घेतला तर जाडसर असा पोर्शन काही राहून जातो. सारखा असा लसूण धागेदार आपल्याला मिळतो. 3 लसूण पाकळ्या मी इथे ग्रेट करून घेतल्या आहे. 15 मिनटं झालेले आहे. आता यानंतर आपला गोळा आपण बघूया पिठाचा कसा झाला आहे. बघू शकता मस्त फुललेला आहे. एखाद्या गरम जागेवर ठेवायचं म्हणजे हे छान फर्मेंट होतं. याला मळायचं नाही, यामधली एअर निघायला नको. सारख्या आकाराचे याचे छान बॉल बनवून घेऊया छोटे छोटे. मैदा असल्यामुळे पचायला जड असतो, त्यामुळे आपण पातळसरच नान बनवणार आहे, खूप जाडसर बनवणार नाही. 5 बॉल आपले बनून तयार झाले. बाकीचे बॉल झाकून ठेवायचे. यानंतर सुक्या मैद्यामध्ये डीप करून याला आपल्याला लाटून घ्यायचे. रेस्टॉरंटमध्ये ओव्हल शेपमध्ये म्हणजेच अंडाकृती शेपमध्ये नान मिळतात, त्याच पद्धतीने आपण ओव्हल शेपमध्ये हा नान लाटून घेतला आहे. तुम्हाला हवं असेल तर गोल लाटू शकता. यावर थोडे काळे तीळ आणि थोडासा कोथिंबीर घालून घ्यायचा आणि एकदा लाटून घ्यायचं म्हणजे छान चिपकतं. यानंतर याची साईड चेंज करून घ्यायची आणि दुसऱ्या साईडनी 1 चम्मचभर पाणी लावून घ्यायचं. पाणी लावताना सगळ्या बाजूंनी व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं म्हणजे ते तव्यावर छान चिकटतं. हा नान आपला बनून तयार झालेला आहे. हातावर अशा पद्धतीने घ्यायचं आणि गरम गरम तव्यावर हा नान टाकायचा. तवा पूर्णपणे हाय फ्लेमवर गरम करून घ्यायचा. नॉनस्टिक तव्याचा वापर करायचा नाही. लोखंडी तवा किंवा अशा पद्धतीचा ॲल्युमिनियमचा तवा तुम्ही वापरू शकता. नान टाकल्याबरोबर तुम्ही बघू शकता मस्त असे बबल्स यायला लागले आहे. लो फ्लेमवर हा नान आपल्याला 2 मिनटं शिजू द्यायचा आहे. त्यानंतर बबल्स यायला लागले की दुसऱ्या साईडनी तवा अशा पद्धतीने उलट करून भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम हाय मिडियम ठेवायची आणि तवा या पद्धतीने या गॅसवर अशा पद्धतीने गोल गोल फिरवत राहायचा. सगळ्या बाजूंनी नान व्यवस्थित शिजायला हवा. अशा पद्धतीने बघू शकता नान छान असा शिजलेला आहे. बघू शकता यावर आता 1 चम्मच बटर लावून घेऊया. प्लेन नान ठेवायचं असेल तर बटर लावण्याची गरज नाही. आता याला 1 चम्मचच्या साहाय्याने काढून घ्यायचं. नॉनस्टिक तवा वापरला तर नान चिपकत नाही, त्यामुळे आपल्याला लोखंडी तवा वापरावा लागतो.
नान आपला बनून तयार झालेला आहे. दुसऱ्या साईडनी बघू शकता मस्त असा शिजलेला आहे. प्लेन नान आपला बनून तयार झालेला आहे. बटर गार्लिक नान तयार करून घेऊया. त्याच पद्धतीने हा नान लाटून घ्यायचा. त्यानंतर जो आपण लसूण ग्रेट करून ठेवला होता तो लावून घ्यायचा. थोडेसे काळे तीळ, थोडासा कोथिंबीर लावून घ्यायचा. दुसऱ्या साईडनी या नानला परत एक चम्मच पाणी लावून घ्यायचं. पाणी लावताना कंजूसी करायची नाही, व्यवस्थित पाणी सगळ्या बाजूंनी लागलं पाहिजे. तवा छान गरम करून घ्यायचा दुसरा नान टाकताना, आणि त्यावर हलक्या हातांनी नान टाकून प्रेस करून घ्यायचं एकदा. बटर गार्लिक नान आणि प्लेन नान बनवताना सारखीच प्रोसेस आहे, फक्त त्यावर गार्लिक लावावा लागतो. सेम प्रोसेसने बटर गार्लिक नानसुद्धा भाजून घ्यायचा. भाजताना तवा थोडा दूरच ठेवायचा आणि गोल फिरवत राहायचा. सगळ्या बाजूंनी शिजायला हवा नान. यावर एक चम्मच बटर लावून घ्यायचं आणि गरम गरम मऊ लुसलुशीत नान व्हेज नॉनव्हेजसोबत कोणत्याही ग्रेव्हीच्या भाजीसोबत खायला तयार झालेले आहे. नक्की करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.